ओम नमः शिवाय. हर हर महादेव. श्री शिवलीलामृत अध्याय 9. या अध्यायाची फलश्रुती पूर्वजन्मातील धागेदोरे जुळून ऋणानुबंध फिरते, पूर्व पापनाश होईल. श्री गणेशाय नमः. जेथे शिवनाम घोष निरंतर, तेथे कैसे जन्म मरण संसार. तीही कलिकाळ जिंकेला समग्र. शिवशिव छंदे करोनिया. पाप जळावया निश्चिती. शिवनामी आहे ज्याची आसक्ती, त्याची नाही पुनरावृत्ती. तो केवळ शिवरूप. जैसे प्राणियांचे चित्त विषय गुंतले अत्यंत, तैसे शिवनामी होतारोत, तरी बंधन कैसे तया. दडैच्या धरुणी चित्ती धनाढ्याची करीती स्तुती, तैसे शिवनामी प्रवर्तती, तरी जन्म मरण कैसे तया. राज्य भांडारीचे धन साधावया करीती यत्न, जैसे तैसे शिवचरणी जडले मन, तरी संकट विघ्न कैसे तया. धन्य ते शिवध्यानी रत, एची विषयी कथा अद्भुत, नैमिषारण्ये सांगत. सूत शौनकांदिका प्रती, वामदेव नामे महाज्ञानी, शिवध्यानी रत विचरे काननी. एकाकी निर्माय शांत दांत जणी, त्रिविध भेद रहित जो. दिशा जयांचे अंबर, भस्म चर्चित दिगंबर. निराहार निरंतर, एकलाची हिंडतसे. काय करावे कोठे जावे, काय घेऊनी काय ते जावे. विश्व शिवमय आघवे, खेद मोह भेद नाही. अक्रोध वैराग्य इंद्रिय दमन, क्षमा दया कृपा समान. निर्लोभ दाता भयशोक मान, काळ त्रैन धरीच. ग्रहापत्य दारावर्जित, कोणी एक परिग्रह नाही सत्य. काया वाचा मनदंड युक्त, मौनी न बोले इतरांची. ज्ञानचर्या शिवस्मरण, त्याविन नेनेची भाषण. या नाव बोली जे मौन, भेदाभेद रहित जो. सर्वांच्या अनुग्रहास्तव, ते स्वरूप धरोणी विचरे शिव. जडजीव तारावया सर्व, विचरे सृष्टी स्वइच्छे. कार्याकार्य सारुणी कारण, आत्मस्वरूपी पावला समाधान. देहत्रय रहित, विधी निषेधहीन. प्रवृत्ती निवृत्ती वेगळा, निरंकुश जो निसंग. जैसा ब्रह्मारण्य विचरे मातंग, त्याची रीती अभंग. वेदशास्त्रे वर्णिती, तो स्वरूपी सदा समाधिस्थ. गगन तेही अंगासी रुतत, म्हणून तेही परते सारित. हे तो दृष्टांत वर्जित जो, तेने तेजाचे दाहकत्व जाळिले. पूर्वीचे कठीणत्व मोडिले, चंचलत्व हिरोणी घेतले. प्रभंजनाचे तेने पै, आर्द्रत्व पूर्ण निरसोन. धुवून शुद्ध केले जीवन, एव पिंड ब्रह्मांड जाळून. भस्म अंगी चर्चिले, ऐसा तो मूर्तामूर्त. केवळ शुक की जड भरत, क्रौचारण्ये विचरत. सर्वही देखत शिवरूप, तो एक ब्रह्म राक्षस धावत. महाभयानक शरीर अद्भुत, कपाळी शेंदूर जिव्हा लळलळीत. कपाळी शेंदूर जिव्हा लळलळीत. भयानक मुखा बाहेरी, खदिरांगार तैसे नेत्र. बहुत जीव भक्षिले अपरिमित. क्षुधित तृषित पापी कुपात्र, अकस्मात पातला. महाहिंसक सर्व भक्षक, तेने वामदेव देखिला पुण्यश्लोक. धावूनिया एकाएक, कंठी घालित मिठी तयाच्या. लोह परिसासी झकटता पूर्ण, तत्काळ होय दिव्य सुवर्ण. तेवी त्यांच्या अंगस्पर्शे करून, मती पालटली तयाची. वामदेव अंगीचे भस्म, त्यांच्या अंगी लागले उत्तम. सत्ववृत्ती झाली परम, असुर भाव पालटला. आपल्या अंगी झगटोन, उद्धरला पिशिताशन. हे त्यासी नाहीच भान, समाधिस्थ सर्वदा. नेने सुखदुःख शीतोष्ण. लोक निंदिती की वंदिती पूर्ण. शरीर भोग की रोग दारुण, हेही नेनो कदा तो. मी हिंडतो देशो की विदेशी, हे स्मरण नाही त्यासी. तो ब्रह्मानंद सौख्य राशी, विधी निषेधी स्पर्शेना. ऐसा तो योगींद्र निस्सीम, त्यांच्या अंग स्पर्शे पापे झाली भस्म.
दिव्यरूप होणी सप्रेम चरणी लागला तयांच्या सहस्र जन्मीचे झाले ज्ञान त्याचे आठव झाला संपूर्ण मानस सरोवरी उदक पान करिता काक हंस होय की हाटक नदी तीरी देख पडता पाषाण काष्टाधिक दिव्य कार्तस्वर होय सुरेख तेवी राक्षस पै झाला की करिता सुधारस पान तेथे सहजचे आले देवपण की शशी किरण स्पर्शे करोणी द्रवे जैसा चंद्रकांत की रवी उगवता निशेष की रवी उगवता निशेष निशासरे प्रकटे प्रकाश तैसा उद्धरला राक्षस स्तवन करी तयांचे म्हणे गुरुवर्या ऐक पूर्ण मी तव दर्शने झालो पावन तुझसे करिता संभाषण वाटते पावेन शिवपदा मज सहस्र जन्मीचे झाले ज्ञान परी 25 जन्मापासून पापे घडली जी दारुण ती अनुक्रमे सांगतो पूर्वी मी राजा दुर्जय यौवन मध्ये अति निर्दय परम दुराचारी होय ब्राह्मण प्रजा पीडित प्रजेशी नित्य करी मार आवडे तैसा विचरे स्वेच्छाचार वेद पुराण शास्त्र कैसे आहे मी नेने स्वप्नीही नेने कदा धर्म ब्रह्म हत्यादी पापे केली परम नारी अपूर्व अनुत्तम नित्य नूतन भोगी मी ऐसा स्त्रिया असंख्य भोगून बंदी घालून केले रक्षण सर्व देश धुंडून स्त्रिया नूतन आणवी एकदा भोग देऊन दुसऱ्याने तिचे न पाहे वदन त्या बंदी रडती आक्रंदून शाप देती मज लागी विप्र पळाले राज्यातून पट्टणे ग्रामे खेटके जाण इतुकीही धुंडोन स्त्रिया धरून आणल्या भोगिल्या 3 शते द्विज नारी 4 शते क्षत्रिय कुमारी वैश्य स्त्रिया सुंदरी 10 शते भोगिल्या शूद्रांच्या सहस्र ललना चांडाळ नारी 4 शते जाना त्यावरी अपवित्र मातंग कन्या सहस्र एक भोगिल्या चर्मक कन्या 5 शत रजकांच्या 4 शते गणित वारांगण असंख्यात मिती नाही तयांते 5 शते महारिणी तितक्याच वृषली नितंबिणी या वेगळ्या कोण गणी इतर वर्ण 18 इतुक्या कामिणी भोगून तृप्त नव्हे कदा मन नित्य करी मद्यपान अभक्ष तितुके भक्षिले ऐसे भोगिता पाप भोग मज लागला क्षयरोग मृत्यू पावलो सवेग कृतांत दूत धरुणी नेती यमपुरीचे दुःख पार भोगिले म्या अति दुस्तर तप्त ताम्रभूमी तीवर मज लागी चालविले लोह स्तंभ तप्त करून त्याचे नेऊन देववीती आलिंगण माझे घोर कर्म जाणून असी पत्र वडी हिंडविती कढईत तेल झाले तप्त त्यात नेऊन बुडवीत तोंडी घालिती नरकमूत्र पाप बहुत जाणोनी महाक्षार कटुर साणोनी मुखी घालिती पासले पाडोनी तीक्ष्ण चंचूचे गृध्र येऊनी नेत्र फोडिती एकसरे कुंभी पाकी घालोणी शिजविती करणी तप्त लोहदंड दडपिती आहा तेथीची जाचणी किती सांगो आता गुरुवर्या तेथे रक्तकुंड रेतकुंड दारुण त्यात पचविती कित्येक दिन मांस तोडिती सांडसे करून वरी शिंपिती क्षारोदक जिव्हा नासिक आणि कर्ण तीक्ष्ण शस्त्रे टाकीती छेदून हस्तपाद खंडून पोट फोडिती क्रूर शस्त्रे अंगाचा काढिती भाता तप्त शस्त्रे रोविती माथा छिन्न छेदून गुदद्वारी अवचिता तप्त अर्गळा घालिती सर्वांगासी टिपऱ्या लावून सवेच करीती पाशबंधन पृष्ठीकडे वाकवून चरणी ग्रीवा बांधिती बोटी बोटी सुया रोवून पाशाने वृषण करीती चूर्ण हस्तपायी आणून पाशान बेडी घालिती सहस्र वर्षे न लगे अंत ऐशा नरकी बुडवीत एक येऊनी पाडिती दांत पाश घालिते ग्रीवेसी आपली विष्टामूत्र बळीच भक्षविती यमदूत सवेच अंगाचे तुकडे पाडित दोष अमित जाणूनिया श्याम शबल श्वान लावून चरचरा टाकीती फाडून एक शिरासी काढिती ओढून एक मास उकरिती लोहार गळा तूष्ण तीव्र पुष्टी हृदयी करीती मार उखळे घालुनी सत्वर लोहलप्त
लोह तप्त मुसळे चेंचिती, तीक्ष्ण औषधीचे रस आणि ती नासिकाद्वारे आत ओतीती, सवेची वृश्चिक कुपी टाकीती, बहुत विपत्ती भोगिल्या, ज्यांचे विष परम दुर्धर, ऐसे अंगास डसविती विखार, अग्निशिखा लावणी सत्वर, हे शरीर भाजिले, अंतरिक्ष असी धारे बैसवून, पायी बांधिती जड पाशान, सवेची पर्वतावरी नेऊन, ढकलून देते निर्दयपणे, आतडी काढून निश्चिंती, ज्याची त्याच कडून बक्षविती, ऊर्ध्व नेऊनी टांगिती, आपटीती क्रोध भरे, लोह कंटकी उभे करून, करती इंगळाचे अंथरुण, मस्तकी घालून या पाशान, फोडोनी टाकीती मस्तक, लोह चनक करुणी तप्त, खाखा म्हणून दूत मारित, ओष्ट धरुणी फाडित, तप्त सळ्या नाकी खोविती, उफराटे टांगून ग्रीवेसी, बांधुनी थोर पाशान, रिस व्याघ्राधिक आणून, विदारिती त्या हाती, गजपदाखाली चूर्ण करविती, तप्त नीरप्राशन, अष्टांगे कवर्तून, वेगळ आली टाकीती, भयानक भूते भेडसाविती, लिंग छेदून खा म्हणती, सांधे ठाई ठाई मोडिती, तीक्ष्ण शस्त्रे करोनिया, भूमी तरवोनिया शरीर, करती बहुत शरमार, सवेची शूळ परम तीव्र, त्यावरी पालथे घालिती, वरी मारिती मुसळघाये, मग पाशान बांधुनी लवला आहे, नरक वापीत टाकीती पाहे, अंत न लागे उतरता, काचा शिसे याचा रस करुण, बळेची करविती प्राशन, तेथे जात नाही कदा प्राण, यातना दारुण भोगिता, ऐसा 3 सहस्र वर्षे पर्यंत नरक यातना भोगिला भूत, त्यावरी मज ढकलून देत व्याघ्र जन्म पावलो, दुसरे जन्मी झालो अजगर, तिसरे जन्मी वृक भयंकर, चौथे जन्मी सुकर, सरडा झालो 5वा, 6वे जन्मी सारमेय सबळ, 7वे जन्मी शृगाल, 8व्याने गवय विशाळ, गुरुवर्या मी झालो, 9वे जन्मी मर्कट प्रसिद्ध, 10वे जन्मी झालो गर्धब निषिद्ध, त्यावरी नकुळ मग वायस विविध, 13वे जन्मी बक झालो, 14वे जन्मी वन मुकुट, त्यावरी गिद झालो पापिष्ट, मग मांजार योनी दुष्ट, मंडूक त्यावरी जाणपा, 18वे जन्मी झालो कूर्म, त्यावरी मत्स्य झालो अधम, सवेचे पावलो मूषक जन्म, उलूक त्यावरी झालो मी, 22वे जन्मी वनद्विरध, त्यावरी उष्ट्र जन्म प्रसिद्ध, मग दुरात्मा निषाद, आता राक्षस जन्मलो, सहस्र जन्मीचे ज्ञान झाले स्वामी मज पूर्ण, तव दर्शनाच्या प्रतापे करुण, पावन झालो स्वामी, गंगा स्नाने जळे पाप, अत्रिनंदन हरिताप, सुरतरु दैन्य मुप, हरित दर्शने करुणिया, पाप तापाणी दैन्य, संत समागमे जाय जळून, यावरी वामदेव योगिन्य वचन, बोलता झाला तेधवा, एक विप्र होता महामंगळ, शूद्र स्त्रियसी रतला बहुत काल, तिच्या भ्रतारे साधुनी वेळ, जीवे मारिले द्विजाते, ग्रामाबाहेर टाकले प्रेत, कोणी संस्कार न करीत, तो यमदूती नेला मारित, जाच बहुत भोगीतसे, इकडे शिवसदन उत्तम, त्यापुढे पडिले असे भस्म, महाशिवरात्री दिवशी सप्रेम भक्त पूजना बैसले, त्या भस्मात श्वान सवेग येऊनी बैसले, पाहे शिवलिंग, भस्म चर्चित त्याचे अंग, जात मग त्वरेने, पडिले होते विप्र प्रेत, त्यावरी गेले अकस्मात, कुणपास भस्म लागत, पापरहित झाला तो यमदूती नरकातून काढिला, शिवदूती विमानी वाहिला, कैलासासी जाऊनी राहिला, संहारिला पाप समूह, ऐसे हे पवित्र शिवभूषण, त्याचे न वर्णवे महिमान, राक्षस पुसे कर जोडून, भस्म महिमा सांगा कैसा, भस्म कोणते उत्तम, शिवभक्ती लावावे कैसा नेम, यावरी वामदेव उत्तम चरित्र सांगे शिवाचे, मंदरगिरी परम पवित्र, उंच योजने 11 सहस्र, त्यावरी एकदा त्रिनेत्र देवांसहित पातला, यक्षगण गंधर्व किन्नर, चारण पिशाच गुह्यक समग्र, देव उपदेव पवित्र, महिषा वेष्टून बैसले, मरुद्गण पितृगण समस्त, 11 रुद्र 12 अष्टवसु अष्टभैरव सत्य, अष्टदिक्पाल पातले, 88 सहस्र ऋषीश्वर, 7 सहस्र वालखिल्य ब्रह्मपुत्र,
पाताळ नाग पृथ्वीचे नृपवर, शंकरा वेष्टुनी बैसले, विष्णू विधी पुरंदर, शिवध्यान पाहती समग्र, भूतांचे मेळे अपार, मंद्राचळी मिळाले, सिंदूर वदन वीरभद्र कुमार, 60 कोटी गण समग्र, पुढे विराजे नंदिकेश्वर, दुसरा मानदार शुभ्र दिसे, तेथे आले सनत कुमार, साष्टांग करुणी नमस्कार, स्तवन करुणी अपार, विभूती धारण विधी पुसती, यावरी बोले जाश्व नीळ, विभूती जाणा तेच निर्मळ, शुद्ध करुणी गोमय गोळ, मूर्तिका कणविरहित, तय वाळवुनी उत्तम, मग करावे त्याचे भस्म, शुद्ध विभूती मज परम, शिव गायत्रीने मंत्रीजे, आधी अंगुष्ठे लावीचे ऊर्ध्व, मग मस्तकाभोवते वेष्टीचे शुद्ध, तर्जनीने लावीचे निषिद्ध, कनिष्ठिका वेगळी करावी, दो बोटाने लावीजे भारी, अंगुष्ठे मध्य रेखा तेजा गळी, ऐसे त्रिपुर्ड धारण, चंद्रमोळी संतकुमारा सांगत, तर्जनीन लाविता सर्वांगी विभूती, त्रिबोटी लाविजे निश्चिती, एने महत पापे भस्म होती, शिवभूषण प्रसादे, अगम्य गमन सुरापान, ब्रह्महत्या गोहत्या अभक्ष भक्षण, महत पापांचे पर्वत जाण, भस्म चर्चने भस्म होते, ऐसा भस्माचा महिमा वामदेव, ब्रह्म राक्षसा सांगे सर्व, विमान आले अपूर्व, दिव्य रूप असुर झाला, कैलासा प्रती जाऊन, राहिला शिवरूप होऊन, वामदेव पृथ्वी पर्यटन, स्वेच्छे करीत चालिला, सत्संगाचा महिमा थोर, वामदेवांसंगे तरला सुर, भस्मलेपणे भालनेत्र, सदा सुप्रसन्न भक्तांचे, मंत्र तीर्थ द्विज देव, गुरुयज्ञ ज्योतिषी औषधी सर्व, येथे जैसा धरिती भाव, सिद्धी तैसी तयांचे, पांचाळ देशी द्रुपणाथ, नाम तयांचे सिंहकेत, जैसा शक्रनंदन की तृतीय सूत, पृथा देवीचा पुरुषार्थी, मृगयेस गेला तो भूपान, मागे चालत धुरंधर दळ, शबरांचे ही मेळ, बहुसाल निघती तयासवे, वणोवणी हिंडता भूपाळक, शबर एक परम भाविक, भग्न शिवाल एक, गेला त्यात निषाद तो, उळमळूनी पडले दिव्यलिंग, पंचसूत्री रमणीय भंग, सिंहकेत रायाचे सवेग, दाविता झाला तेढवा, राजा म्हणे लिंग चांगले, परी पाहिले भावे पूजिले, उगेची देवाचरण मांडिले, दंभे करुणी लौकिकी मिरवावया थोरपण, प्रतिमा ठेविल्या सोज्वळ करुण, जेवी कासारे मांडिले दुकान, प्रतिमा विक्रय करावया, ब्राह्मण वेश घेऊन शुद्ध, यात्रेत हिंडती जैसे मैद, की मार्गघ्न वाटेत साधू सिद्ध, वेश धरुणी बैसले, काळ नेमी साधू वेश धरुण, वाटेत बैसला करावया विघ्न, एव भावे विन देवतार्चन, व्यर्थ काय दांभिक, शबरासी म्हणे नृप संतम, तुझे हे लिंग सापडले उत्तम, निषाद म्हणे पूजन क्रम, कैसा आहे सांगपा, विनोदे बोले नृपवर, पूजेचे आहेत बहुत प्रकार, परी चित्ताभस्म पवित्र, नित्य नूतन आणावे, चित्ताभस्माविन नैवेद्य करुणे समर्पण, हेच मुख्य वर्म जाण, शैव लक्षण निष्ठेचे, नृपवचन मानून यथार्थ, शबरलिंग घरा आणीत, शबरीस सांगे वृत्तांत, हर्षभरित ते झाले, सुमुहूर्ते शिवलिंग स्थापन, दोघे पूजिती एक निष्ठे करून, चिताभस्म नित्य नूतन, आणि ती मिळवून साक्षेपे, एकांती होताची सुंदरी, नैवेद्या आणीत झडकरी, उभयता जोडल्या करी शिवस्तवणीय सादर, ऐसे नित्य करिता पूजन, लोटले कित्येक दिन, त्यांची निष्ठा पहावया पूर्ण, केले नवल पंचवदने, ऐसे एकदा घडून आले, चिताभस्म कोठे न मिळे, शबरे बहुत शोधिले, अपार क्रमिले भूमंडळ, परतोनी सदनास येत, शबरीस सांगे वृत्तांत, तीही झाली चिंताक्रांत, म्हणे पूजन केवी होय, केले शिवपूजन उत्तम, परी न मिळता चित्ताभस्म, तो शबर भक्त राज परम, नैवेद्य शिवासी अर्पिना, शिवदीक्षा परम कठीण, निष्ठा पाही उमारमण, शिबरी म्हणे प्रिया लागून, मी आपुले भस्म करीते आता, पाक सदनी बैसून, लावणी घेत आता अग्न, ते चिताभस्म चर्चून सांब पूजन करावे, मग सुचिरभूत होणी शबरी, शिवध्यान स्मरण करी, अग्नी लावणी झडकरी, भस्म करी कलेवर, शबर घेऊनी ते भस्म, चर्ची सदा शिवासी सप्रेम, परी नैवेद्य आणावया उत्तम, दुसरे कोणी नसेची, भोळा चक्रवर्ती उदार,
तारावया धैर्य पाहे शंकर, आसन घालून शबर परम सादर शिवार्चनी, शबरे उत्तम पाक करून नित्य येत नैवेद्य घेऊन, शबरे एकार्ती करून पूर्वाभ्यासे बोलावीत, एकार्ती होताची सदाशिवा, त्रुटीनं वाजता नैवेद्य दाखवावा, विलंब होता महादेवा, क्षोभ अत्यंत पै होय, सर्व अन्याय क्षमा करीव शंकर, परी नैवेद्यासी होता उशीर, क्षोभोनी जातो श्री शंकर, उशीर अणुमात्र सोसेना, शबर आनंदमय शिवार्चनी, स्त्रियेने शरीर जायले हे नाठवे मणी, म्हणे ललणे नैवेद्य आणि तव पाठीसी उभी घेऊन या आरंभा उर्वशी मेनका सुंदरी, त्याहुनी दिव्य रूप झाली जबरी, चतुर्विध नैवेद्य करी देत पतीच्या तेधवा, नैवेद्य अर्पणे शबर पूजा झाली षोडोपचार, दोघे जोडून या कर स्तवन करती शिवाचे, जय जय अनंत ब्रह्मांड नायका, जय जय शिव माया चक्र चालका, दुर्जन दमना मदरांतका, भवहारका भवानीपते, पूजन झाले संपूर्ण, शबर पाहे स्त्री विलोकुन, अलंकार मंडित सद्गुण, आपणही शिवरूप जाहला, एक नीलकंठ वेगळा करून, शिवभक्त शिव समान, तव आले दिव्य विमान, वाद्य अपार वाजती, एत दिव्य सुमनांचे परिमळ, आश्चर्य करे सिंह केतन नृपाल, विमानी बैसवणी तत्काळ, शिवपद पावली दोघेही, राम म्हणे विनोदे करून, म्या सांगितले चिताभस्म पूजन, परिधन्य शबराचे निर्वाण, उधरोणी गेला कैलासा, धन्य ती शबरी कामिनी, देह समर्पिला शिवार्चनी, एवं एक निष्ठा देखिल्यान वाचोणी, पिनाक पाणी प्रसन्न नव्हे, सिंहा केतांसी लागला तोची छंद, सर्वदा शिवभजनाचा वेद, शिवलीलामृत प्रसिद्ध, श्रवण करी सर्वदा, शिवरात्री प्रदोष सोमवार व्रते, आचरे प्रीती नृपवर, शिव प्रीत्यर्थ उदार धने, वाटी सत्पात्री, ऐसे करता शिवभजन, सिंहकेत शिवरूप होणी, शिवपदी राहिला जाऊन, धन्य भजन निष्ठेचे, शिवलीलामृत मंडपी सुरवाढली, सडत जात श्रीधर वाग्वल्ली, अहळ बहळ पसरली, ब्रह्मानंदे करोणिया, ते छाया सघन अत्यंत, तेथे बैसोत शिवभक्त, प्रेम द्राक्ष फळे पक्वभूत, सदा सेवोत आदरे, श्रीधर वरदा ब्रह्मानंदा, मृडानी हृदयाब्ज मिलिंदा, कैवल्य पददायका अभेदा, लीला अगाध बोलवी पुढे, शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड, परिसोत सज्जन अखंड, नवमाध्याय गोढ, श्री सांब सदा शिवार्पणमस्तु, शुभम भवतु, हर हर महादेव, ओम नमः शिवाय.